आपल्या साहेब तुम आगे बढ़ो, सर्वांचं साहेब तुम आगे बढ़ो। दैवत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दैवत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय पवार साहेब, कोण धर्मेंद्र मोटरसायकल चालवायचा आणि मग मध्येच ती तुटायचं आणि असं तिकडे जायचं आणि परत कुठेतरी येऊन मिळायचं. हे काय चाललंय? ठीक आहे, मी त्याच्यावर बोलत नाही. आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पवार साहेबांनी 6 तारीख, उद्या 6 तारीख आहे, उद्या मला सुचवलेलं होतं की जयंत आपल्याला बदल करावा लागेल, सगळ्यांना बोलून घेईन मी आणि चर्चा करून निर्णय करेन. साहेब म्हटलं आता सांगा, माझा काही प्रॉब्लेम नाही. पण ह्या घटना मधल्या काळात झाल्या. मी साहेबांना सगळ्यांच्या देखत, खरं म्हणजे अशा जाहीर सभेत अशा चर्चा करायच्या नसतात. त्या जाहीर सभेत चर्चा करण्याचा प्रघात मागच्या सभेत पडलेला आहे म्हणून मी सांगतो. मला कानात जरी सांगितलं असतं ना मला व्हायचंय त्याच ठिकाणी भाषण करून मी सांगितलं असतं, काय प्रॉब्लेम नाही, मला आता बास झालंय, अजून कोणाला तरी द्या. आणि म्हणून माझी आपल्या सर्वांना, मला माझ्यापासून गेलेल्या सगळ्यांना कुणाचा बद्दल माझा आदर नाही. आम्ही 30 वर्ष काम केले, बरेच वर्ष काम केले. पण एखादा क्षण असा येतो की माणूस विचलित होतो. त्या क्षणातून त्या माणसानं आपल्याला सावरलं पाहिजे आणि आपण आपलं जे मूळ आहे त्या मुळाकडे पुन्हा जायला पाहिजे. ही भूमिका, मानसिकता माणसांनी ठेवली पाहिजे. आज तशी दिसत नाही आणि म्हणून माझी या ठिकाणी एवढीच विनंती आहे की आपण सगळे या ठिकाणी मोठ्या संख्येनं आलो. मी आपल्याला एक शपथ देणार आहे. आपण सगळ्यांनी हात पुढे करून ही शपथ उभा राहून घ्यावी. बसा बसा, तुम्ही उभा राहू नका, तुम्ही उभा राहू नका, नुसती ऐका शपथ. तुम्ही फक्त खाली बसून म्हणा, फारुख भाई नीचे बैठो. मी आज ईश्वर साक्ष शपथ घेतो की आदरणीय शरद पवार साहेबांच्या अध्यक्षता आणि नेतृत्वाखालील आदरणीय शरद पवार साहेबांच्या अध्यक्षता आणि नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी मी माझ्या जीवात जीव असेपर्यंत कार्यरत राहीन. आदरणीय पवार साहेबांच्या पासून दूर गेलेल्या कृतज्ञपणाने लोकांना मी कधी साथ देणार नाही. आदरणीय पवार साहेबांपासून दूर गेलेल्या कृतज्ञ लोकांना कधीही साथ देणार नाही. पवार साहेबांच्या विचारासोबत प्रतारणा होईल असे कोणतेही कृत्य मी करणार नाही. पवार साहेबांच्या विचाराशी प्रतारणा होईल असे कोणतेही कृत्य मी करणार नाही. आणि पवार साहेबांच्या विचाराच्या मार्गावरून आयुष्यभर चालण्याची मी आज गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करत आहे. मला काही कुणाला चॅलेंज करायचं नाही. पण जाता जाता एवढंच सांगतो की आपण इथून जाताना खडसे साहेबांनी ज्याचा उल्लेख केला तसं ताकदीनं काम करायला सुरुवात केली पाहिजे. मी बूथ कमिट्या फक्त बूथ कमिट्याच करत होतो असं मला कोणीतरी म्हटलेलं दिसतंय आज. अरे बूथ कमिट्या केल्याशिवाय पक्ष वाढणार नाही हे मी नाही, नरेंद्र मोदी साहेब म्हणतायत. माझं काय? बूथ कमिट्या हा आमचा बेस आहे म्हणून माझा तो कायम आग्रह राहिलाय. आज नाही, 5 वर्ष सतत करतोय. आणि म्हणून सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है
जोर कितना बाजुए कातिल में है। जयंत पाटील साहेब तुम आगे बढ़ो। असा हे डायलॉग तुम्हाला पाठ झालेले आहेत। हा डायलॉग मी जरा 2 मिनिटं, हे डायलॉग मी पहिल्यांदाच म्हटलेला आहे, फक्त म्हणणारं पात्र बदललेलं आहे। कौन कहता है आसमान में छेद नहीं होता, कौन कहता है आसमान में छेद नहीं होता, एक पत्थर तो तबीयत से उछालो आगे, उछालो यारो। मित्रांनो, वर्षभर राहिलेला आहे, विधानसभा लोकसभेच्या निवडणुका कधी होऊ शकतात। उद्धव ठाकरेंच्या बाबतीत महाराष्ट्रात प्रचंड सहानुभूती होती आहे। आज या दुसऱ्या राजकीय विरोधकांच्या घोडचुकीमुळे महाराष्ट्रातल्या जनतेला पवार साहेबांच्या सारख्या नेतृत्वाला असं करण्यात येतंय। आज पवार साहेबांच्या मागे सामान्य माणसं उभा राहायला लागलेली आहेत। पवार साहेबांचा महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी ज्यावेळी भेट होईल त्यावेळी ताकदीनं या सगळ्या कार्यक्रमात आपल्याला जनता सहभागी झालेली दिसेल। आदरणीय पवार साहेबांना या निमित्तानं येणाऱ्या काळामध्ये आपण सगळ्यांनी त्यांच्या स्वप्नातला सक्षम असा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उभा करून दाखवूया आणि त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी कामाला लागा एवढीच विनंती करतो आणि माझे 2 मिनिटं भाषण संपवतो। धन्यवाद। जयंत पाटील साहेबांचा यानंतर साहेब तुम आगे बढ़ो। आपल्या सगळ्यांचे नेतृत्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आत्ताच खासदार सुप्रियाताईंनी सांगितलं की ते आपलं फक्त त्यांचे नाहीत, आपल्या सगळ्यांचे वडील असलेले महाराष्ट्राचा बाप माणूस आदरणीय पवार साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं। आदरणीय पवार साहेबांचा महाराष्ट्राचा बुलंद आवाज, देश का नेता कैसा हो, देश का नेता कैसा हो, महाराष्ट्राचा बुलंद आवाज पवार साहेबांचा। हिंदुस्तानचा बुलंद आवाज, हिंदुस्तानचा बुलंद आवाज। अरे देश का नेता कैसा हो, अरे देश का नेता कैसा हो, अरे कौन आला रे कौन आला, महाराष्ट्राचा बाप आला, अरे कौन आला रे कौन आला, मोदीशाचा बाप आला, अरे कौन आला रे कौन आला, मोदीशाचा बाप आला। अरे हिंदुस्तानचा बुलंद आवाज, हिंदुस्तानचा बुलंद आवाज, हम तुम्हारे साथ हैं। अरे देश का नेता कैसा हो, अरे कौन आला रे कौन आला। पक्षाचे महाराष्ट्रात सांसद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष जयंत पाटील, व्यासपीठाचे कसा खाली प्रांताध्यक्ष जयंत पाटील, व्यासपीठाचे संसद, विधिमंडळ, अन्य सगळ्या संघटनेचे पदाधिकारी, जिल्हा तालुका पक्षाचे पदाधिकारी, जे आपले सगळे विभाग आहेत, महिला, सेवादल, अल्पसंख्याक,
मागासवर्गीय या सगळ्यांचे पदाधिकारी, बंधू भगिनींनो, आजची ही बैठक एक प्रकारची ऐतिहासिक बैठक आहे. संबंध देशाचं लक्ष या बैठकीकडे आहे. संबंध देशात चर्चा आहे 24 वर्षापूर्वी या मुंबई शहरामध्ये तुम्हा सगळ्यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसचा जन्म झाला. शनिवारमध्ये बैठक झाली आणि संध्याकाळी शिवाजी पार्कवर लाखोची सभा झाली. पक्षाची स्थापना आपण केली. आज 24 वर्ष झाली. या 24 वर्षामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये नेतृत्वाची फळी उभी करण्याच्यासाठी राष्ट्रवादीला यश आलं. अनेक कार्यकर्ते विधिमंडळात आले, कुणी आमदार झालं, कुणी खासदार झालं, कुणी मंत्री झालं. अनेक मंत्रिमंडळामध्ये अनेकांना काम करायला संधी मिळाली आणि सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता सुद्धा राज्य सकट चालू शकतो हे राष्ट्रवादीच्या सहकार्याने देशाला दाखवलं. अनेक नवीन नेते तयार केले आणि मनामध्ये एकच भाव होती की या महाराष्ट्राचा चेहरा बदलायचा. या महाराष्ट्राच्या शेवटच्या माणसाच्या जीवनामध्ये प्रकाश कसा येईल याची काळजी घ्यायची आणि त्या कामामध्ये तुमच्या कष्टानं आपण यशस्वी झालो. आज आपल्याला आणखीन पुढे जायचंय. संकट खूप आहेत. ती संकट ज्यांची वैचारिक भूमिका देशाच्या हिताची नाही अशांच्या हातामध्ये देशाची सूत्र आहेत. ज्यांच्या हातामध्ये सूत्र आहेत त्यांच्या पुढं त्यांच्या सहकार्यांना सुद्धा त्यांच्या मनात असलेल्या कल्पना मांडण्याच्या संबंधीच्या मर्यादा आहेत. केंद्र सरकारमध्ये मी अनेकदा काम केलं. मनमोहन सिंगांच्यावर काम केलं. त्याच्या आधीच्या रावसाहेबांच्या मंत्रिमंडळात काम केलं. विरोधी पक्ष नेता म्हणून दिल्लीत काम केलं. या सगळ्यांची कामाची पद्धत बघितली. एखादी गोष्ट योग्य नसेल, जनतेची भावना वेगळी असेल तर त्या संबंधीचा सुसंवाद साधणं, त्याचा मार्ग काढणं हे सूत्र या देशामध्ये अनेक वर्षापासून चालू होते. आज चित्र बदलले. संवाद संपलाय. लोकशाहीमध्ये विरोधक असोत, सहकारी असोत, याच्यात सुसंवाद पाहिजे. नेतृत्व करणारे लोक मी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो. 4 वेळेला मुख्यमंत्री होतो. माझी पद्धत असायची, एखादा महत्त्वाचा निर्णय आपण घेतला तर त्या निर्णयाच्या संबंधी सामान्य माणसात काय प्रतिक्रिया आहे ही जर जाणून घ्यायची असेल तर संवाद ठेवावा लागतो.
लोकांशी बोलावं लागतं, लोकांचं म्हणणं ऐकून घ्यावं लागतं. जे अयोग्य असेल तर ते दुरुस्त करण्याच्या संबंधीची मानसिकता ठेवावी लागते. आज देशामध्ये हा संवाद नाही. आम्ही सगळेजण सत्ताधारी पक्षात नाही आहोत, पण लोकांच्या मध्ये आहोत. आणि त्यामुळं कधी काही जी सामान्य माणसाची दुःखाची स्थिती समजते, त्याचा मार्ग काढण्याची इच्छा असते, पण संवाद जर नसेल राज्यकर्त्यांचा आणि सहकार्यांचा तर या सगळ्या गोष्टी मर्यादा असतात. आणि तेच करून आज देशाच्या सगळ्या राज्याच्या जनतेच्यामध्ये एक प्रकारची अस्वस्थता आहे. एका बाजूने हे चित्र आहे आणि दुसऱ्या बाजूनं आम्ही लोकांनी प्रयत्न सुरू केले की लोकशाही टिकवायची असेल, संसदीय पद्धतीला शक्ती द्यायची असेल तर हा संवाद चालू करण्याच्या संबंधीचा प्रयत्न केला पाहिजे. आणि हा पहिला संवाद आम्ही सत्ताधारी पक्षात जे नाहीत त्या सगळ्यांना संघटित करायला सुरुवात केली. काही बैठका घेतल्या, बिहारमध्ये पाटण्यामध्ये आम्ही जमलो, अनेक पक्षांचे नेते जमले. उद्याच्या 17 आणि 18 तारखेला बंगलोरला पुन्हा एकदा आम्ही सगळे एकत्र येतो, देशाच्या प्रश्नाची चर्चा करतो. कुठल्याही व्यक्तिगत विषय त्या ठिकाणी मांडत नाही. आणि हे जसं करायला लागलं तशी ज्यांच्या हातात सत्ता आहे त्यांच्यात अस्वस्थता निर्माण व्हायला लागली. देशाच्या प्रधानमंत्र्यांनी 8 दिवसाच्या पूर्वी एक भाषण केलं, मला तो भोपाळला मध्य प्रदेशमध्ये. आणि त्यांनी सांगितलं की काँग्रेस पक्षाने इतक्या कलाकृतीचा भ्रष्टाचार केला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने 70 लाख कोटीचा भ्रष्टाचार केला, 70,000. आणि हे सांगत असताना राज्य सरकारी बँक आणि इथं फार बंधारे खातं याचा उल्लेख केला. प्रधानमंत्र्यांनी किंवा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी कुठलीही विधानं आधार नसताना करणं हे शहाणपणाचं लक्षण आहे. पण विधानं केली. या प्रधानमंत्र्यांचं एक वैशिष्ट्य आहे. एकदा ते बारामतीला आले आणि बारामतीच्या सभेत त्यांनी सांगितलं की देश कसा चालवायचा, प्रशासन कसं चालवायचं हे पवार साहेबांचं बोल धरून मी शिकलो. त्याच्यानंतर निवडणुकीच्या काळात आले, प्रचंड शिवीगाळ केली. जे देशाचं नेतृत्व करतात या सगळ्यांनी बोलण्याच्या संबंधीची काही काळजी घ्यावी लागते. आरोप करायचे तर नुसते आरोप करून चालणार नाही. खरं जर तुमचं चुकीचं काम केलं असेल तर त्या संघटनेची कारवाई केली पाहिजे. त्याच्यात सत्य जे सांगतो ते सांगितलं पाहिजे. पण ती त्याच्यामध्ये तेवढी धमक त्यांनी दाखवली. आणि त्याचं कारण हे की आपण देशाचे नेते आहोत, राजकीय पक्षाचे नेते आहेत. पण ज्यावेळेस देशाचा नेता म्हणून आपण जनमानसाच्या समोर बोलतो त्यावेळेस त्या प्रकारची सभ्यता आणि मर्यादा या पाळल्या पाहिजे. आणि त्या पाळल्या जात आरोप केले त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर. आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष इतका भ्रष्ट आहे असं तुम्हाला वाटत असेल तर कालच्या शपथविधीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला का घेतलं बरोबर? तुमचं मंत्रिमंडळ कसं आहे, काय सांगायचं या संबंधीचं?
याचा अर्थ असा आहे की हे राज्यकर्ते पाहिजे ते बोलतात, आधार नसलेल्या गोष्टी बोलतात आणि एक प्रकारचं जनमानसामध्ये वेगळं वातावरण तयार करण्याचा प्रयत्न करत असतात. आज विधिमंडळाचे सभासद, सत्ताधारी पक्षाचे आमदार खासदार अनेकदा आम्हाला खाजगीत सांगतात की असं असं घडतं. तुम्ही चर्चा का करत नाही विचारलं, नाही ते शक्य नाही. आम्ही बघितलं, इंदिरा गांधी प्रधानमंत्री असताना बघितलं, नंतरच्या काळामध्ये राजीव गांधींच्या काळात बघितलं, नरसिंहरावच्या काळामध्ये बघितलं, मनमोहन सिंगांच्या काळामध्ये बघितलं. साधारणतः दर मंगळवारी पार्लमेंट सुरू असताना खासदारांची बैठक व्हायची आणि मग प्रमाणानं खासदार आपल्या भागातल्या प्रश्नाची किंवा प्रशासनाच्या चुकीची वक्तव्य त्या ठिकाणी करत असत, त्याबद्दलचा कुणी गैरसमज करायचा नाही. पण आज संवाद सावला, बोलायची छाती नाही आणि त्याचा परिणाम हे राज्य, हा देश आपल्या मुठीत ठेवून चालू शकतो, ही स्थिती आज देशात निर्माण झालेली आहे. आमदारांना दम येते. नवी फेरी तयार करण्याच्यासाठी कुणी प्रयत्न केले तर त्याच्यामध्ये अडथळे, अनेक गोष्टी सांगता येतील. साध्या गोष्टी आहेत. महाराष्ट्रामध्ये काही लोकांनी बाजूला जायची भूमिका घेतली. माझी काही तक्रार नाही, मला दुःख आहे. कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्यांना विधिमंडळामध्ये आणण्याच्यासाठी मेहनत केली, कष्ट केले, घाम गाळला. त्यांच्या कष्टातून ते निवडून आले. संधी मिळाली विधिमंडळात जायची आणि ती ज्या कार्यकर्त्यांनी कष्ट करून ही चांगले दिवस आणले त्यांना विश्वासात न घेता, पक्षाला विश्वासात न घेता वेगळी भूमिका घ्यायची आणि जो राजकीय विचार आपल्याला मान्य नाही हे आपण लोकांच्या समोर कालच्या निवडणुकीत मांडलं, त्याच्यात लोकांची संमती घेतली, त्या विचाराच्या पंक्तीला जाऊन बसणं हे योग्य नाही. लोकशाहीच्या दृष्टीनं एवढंच त्या ठिकाणी सांगायचं. राज्य नाही त्याच्याबद्दल मला काही बोलायचं नाही. पण दिसतंय काय, काल नाशिकला पक्षाच्या ऑफिसमध्ये काहीतरी गडबड केली गेली. काही लोकांनी चालला घेतला. ऑफिस कोणाचं? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं. तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आहात का? तुम्ही सांगतो आम्हीच राष्ट्रवादी काँग्रेस, आम्हीच सांगितलं. आता हे कसं म्हणता येईल? उद्या कुणी उठलं आणि मी काँग्रेस पक्ष सांगायला गेलं, मी शिवसेना सांगायला गेलं, मी भाजप सांगायला गेलं, याचा काही अर्थ आहे? आणि त्यामुळे अशा प्रकारचं मत सांगून भूमिका बांधून ताबा घेणं ही गोष्ट लोकशाहीमध्ये योग्य आहे, पण ती झाली. माझं उदाहरण सांगतो. काँग्रेसमध्ये आम्ही लोक होतो. मी टिळक भवन हे आमच्याकडे होतं, बसले सरकारी. आणि त्याच्यानंतर नवीन पक्ष काढायचा निर्णय आम्ही घेतला. टिळक भवन सोडून दिलं. त्यांची प्रॉपर्टी काँग्रेस पक्षाची होती, ती आम्ही हिसकून घ्यायची वेळ आवश्यकता नव्हती, आमच्या हातात होती. आणि काय झालं काय नाशिकला पक्षाची प्रॉपर्टी काही लोक येतात, पोलिसांची मदत घेतात आणि त्या ठिकाणी चालत घेतात आणि सांगतात या पक्ष आमचा, ही घड्याळाची खून आमची आहे. ठीक आहे, तुम्ही म्हणू शकता की निवडणूक आयोगानं घड्याळाची खून कुणाला दिली हे सगळ्या देशाला माहिती. आणि मी तुमच्यासाठी सांगतो, खून कुठं जाणार नाही ही गोष्ट आहे, पण खून हे देशाचं राजकारण करत नाही. माझ्या व्यक्तिगत जीवनामध्ये मी अनेक निवडणुका लढलो.
1967 साली पहिली निवडणूक मी केली तर माझी खून वैल दिली होती. तुम्हाला आठवतं एकेकाळी काँग्रेसची खून वैल दिली होती. त्यानंतर काँग्रेसमध्ये 2 भाग झाले, इंदिरा काँग्रेस, स्वर्णसिंग काँग्रेस. त्याच्यामध्ये आमची खून गेली, वैल दिली दोघांची गेली. मग आमची खून आली गाय वासू. कदाचित काही लोकांना माहीत असेल, गाय वासू. तर ते गेलं नका विसरू. त्याच्यानंतरच्या काळामध्ये सरकार आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये हात आला, पंजा, आणि त्याच्यानंतर घड्याळ आला. आता आम्ही असतात घड्याळावर लढलो, हातावर लढलो, चरख्यावर लढलो, गायवासवर लढलो. काय कशात काही कमतरता नाही. त्यामुळे कोणी सांगत असेल की चिन्ह आम्ही घेऊन जाऊ, चिन्ह जाणार नाही, जाऊन देणार नाही. पण चिन्ह घेऊन जात असं तर कुठलंही चिन्ह असतं, जोपर्यंत सामान्य माणसाच्या अंतःकरणामध्ये त्या पक्षाचा विचार आणि कार्यकर्त्याची भूमिका सखोलय, तोपर्यंत काही चिंता करण्याचं कारण नाही. या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो. आज अनेक गोष्टी सांगता येतील. मी काही मित्रांना त्यांच्याबद्दल काही भाष्य करू इच्छित नाही. आज काही लोकांनी भाषणं केली, माझ्याबद्दलही काय बोलले, पण बोलताना एक सतत सांगत होते की आमचे गुरु आहेत. तुम्ही आज जर आमच्या काही मित्रांचं एक वेगळं काही बैठक झाली, मेळावा झाला, त्या सगळ्याच्या पाठीमागचे फोटो बघितले. त्या फोटोत सगळ्यात मोठा फोटो होता माझा. आज मुंबईमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी पोस्टर लावली, त्याचा फोटो माझा. त्यांना माहिती आहे की आपलं नाणं चालणार नाही. त्यामुळे जे नाणं चालेल ते चालणारं नाणं घेतलं पाहिजे. कारण त्यांचं नाणं खरं नाही, खणखणं वाजत नाही, हे नाही लोक ओळखतील. त्यामुळे नको की अडचण लावून टाकायच्या ठिकाणी फोटो दाखवा खायचा. अनेकांनी सांगितलं, काही लोकांनी भाषणं केली. याचा उल्लेख या ठिकाणी आत्ता केला जयंतरावनी. पांडुरंग वेगळे येऊन देत नाही. ते कसे वेगळे, कसं काय? पांडुरंगाच्या दर्शनाला या देशात, या राज्यात कुणी थांबवू शकत नाही. त्याला पंढरपूरला जावं लागतं असं नाही. आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये वारीमध्ये लोक जातात, उन्हातान्हात जातात, दगडात धोंड्यातनं जात असतात. अंतःकरणामध्ये एकच भावना असते की पांडुरंगाचं दर्शन घ्यावं. आणि पंढरीला पोचल्याच्या नंतर मंदिरात सुद्धा जाता येत नाही. बाहेरून वर कळसाला नमस्कार करतात आणि आनंदाने परत जातात. आणि त्यामुळे ही अवस्था आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. आणि त्यामुळे पांडुरंग म्हणायचं, आणखीन काय काय म्हणायचं, गुरु म्हणायचं, आणि आमच्याकडे दुर्लक्ष झालं असं सांगायचं. अशी गमतीची गोष्ट मला आठवत आहे. असेच एक नेते दुर्दैवानं तुरुंगात गेले. राहिले तिथं काहीतरी वर्ष 6 महिने. जे काही प्रयत्न करायचे होते ते प्रयत्न झाले, सुटका झाली, निवडणुका आल्या. मला काही लोकांनी सांगितलं की जिथे 2-2 वर्ष तुरुंगात राहिले, अजून खटला संपला नाही, त्यांना संधी देऊ नका, निकाल लागे होईल. नाही म्हणजे हे चालणार नाही. त्यांचा अन्याय झाला असं आम्हाला वाटतं आणि त्या अन्यायामुळे त्यांना आज बसावं लागलं. अशा वेळेला
कार्यकर्त्याला सहकार्याला मी तोंडशी फसवून देणार नाही. माझा पक्ष त्याच्या मागं उभा राहील. पुन्हा तिकीट दिलं, सरकार आलं आणि मंत्रिमंडळामध्ये शिवाजी पार्कचा सफर घेताना पक्षाच्या वतीनं 2 लोकांची नावं द्यायची होती. पहिलं नाव त्यांचं दिलं. ही भूमिका आपण घेतली. आणि आज मला आठवतं 3 दिवसाच्या पूर्वी सकाळी मला फोन आला आणि फोन आल्याच्या नंतर मला विचारले काय चाललंय सगळं. मी म्हटलं, मलाही माहिती नाही काय चाललंय, काहीतरी चाललेलं आहे. ते म्हणजे ठीक आहे, मी असं करतो, मी जातो, बघतो, बोलतो आणि तो मला कळवतो. जातो आणि 3 वाजता का 2 वाजता मी पाहिलं त्यांनी सोबतच घेऊन टाकलं. माझी माणसं आहे, बघून येतो. त्यामुळे इथनं पुढं बघून येतो हे सांगितलं तर जरा झोपून, पण काय कधी याचा नेम नाही हा अनुभव त्या ठिकाणी. राज्यकर्ते, कमीत कमी राज्यकर्ते असे असले पाहिजे, हे राज्य तरी एकत्र ठेवायचं. आज राज्याचे एक उपमुख्यमंत्री आहेत, भाजपचे आहेत. अनेक वेळेस भाषण केली ते राज्य चोरलं पाहिजे, वेगळा विदर्भ केला पाहिजे, वेगळा विदर्भ केल्याशिवाय मी असं करणार नाही, तसं करणार नाही. आणि आज काय झालं, विदर्भाच्या प्रश्नामध्ये सुद्धा हे लोक किती लक्ष घालतात याची खात्री देता येत नाही. दिलेला शब्द कोणी पाळला नाही आणि कारण नसताना आज एक प्रकारचं राज्याच्या ऐक्याला सोडून लावायची भाषा या लोकांनी कधी काही बोलली. कसं राज्य चालले. आज आपले काही सहकारी गेले, अस्वस्थ आहोत आपण. 8 दिवसापूर्वी 10 दिवसापूर्वी त्यांचं भाषण ऐकलं की महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये असला मुख्यमंत्री आला नाही. हे भाषण आता असल्या मुख्यमंत्र्याच्या बरोबर आज नमस्कार म्हणून काम करायचं, काय सांगायचं याच्या संबंधी. आणि कुणावर काम करतो आपण असं सांगितलं गेलं की शरद पवारांनी सुद्धा फुलं सरकार बनवलं होतं. हो, बनवलं होतं. आणीबाणीच्या नंतर हा निकाल सगळ्यांनी मिळून घेतला. काँग्रेसच्या नेत्यांनी घेतला, सरकारच्यांनी घेतला आणि सगळ्यांनी मिळून मला सांगितलं याचं नेतृत्व तुम्ही करा. पण त्या ठिकाणी जो पक्ष होता तो भाजप नव्हता. त्या पक्षाचं नाव जनता पक्ष होतं. जयप्रकाश नारायणच्या विचारातून एक संबंध देशात पक्ष जन्माला आले, बाकीचे सगळे पक्ष विसर्जित केले आणि त्यानंतर एक पक्ष केला तो भाजप नव्हता, तो जनता पक्ष होता. आणि त्यांच्या मदतीनं हे सरकार इथेच नव्हे तर देश पातळीवर मोरारजी देसाईंच्या नेतृत्वाखाली आणि देशाच्या 75% राज्यामध्ये अनेक मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी हा पक्ष केलेला आहे असं सांगण्यात आलं. की आम्ही भाजपवर गेलो, चुकलं काय. आणि सांगितलं की नागालँडमध्ये तुम्ही परवानगी दिली. खरं आहे, नागालँडमध्ये राष्ट्रवादीचे 7 आमदार निवडून आले. एक गोष्ट लक्षात ठेवा, नागालँड असेल, मणिपूर असेल, तो संबंध भाग आहे, तो एक तर शेजारचे देश, प्रामुख्यानं 2, एक चीन आणि दुसरं पाकिस्तान. चीन आणि पाकिस्तानच्या सीमेवर जी छोटी छोटी राज्य आहेत त्या राज्यांच्या संबंधी अतिशय बारकाईनं विचार करून निर्णय घ्यावे लागतात. तिचा उद्रेक झाला आणि शेजारचा जो देश आहे त्यांनी त्याचा गैरफायदा घेतला तर त्याची किंमत संबंध देशाला द्यावी लागते. आणि त्यामुळे त्या ठिकाणी आपण बाहेरून पाठिंबा दिला, आपण काही सरकारमध्ये दिला नाही.
इथं काय घडलं, इथं आज जाऊन बसले आणि एक उदाहरण त्या ठिकाणी देतात. माझ्या मते हे उदाहरण ठीक नाही. आज असं सांगितलं जातं की संघटनेची जबाबदारी ज्याचा उल्लेख या ठिकाणी केला, म्हणून मी काही सांगू जाण बोलू इच्छित नाही. पण भारतीय जनता पार्टीच्या बरोबर आम्ही गेलो याच्यात काही चूक नाही. जे लोक या देशामध्ये भाजपबरोबर गेले त्या प्रत्येकाचा इतिहास असतो. पंजाबमध्ये अकाली दल आणि भाजप यांचं सरकार बनलं. पुढे ते सरकार चाललं नाही. अकाली दलाला तिथली मोडतोड करायचा निर्णय तिथल्या लोकांनी केला. पंजाबमध्ये भाजप यांचं सरकार होतं. त्या ठिकाणी त्या पक्षात अनेक वर्षाची एकजूट होती. ती एकजूट उद्ध्वस्त करण्याचं काम केलं गेलं. आज तेलंगणा त्या ठिकाणी तेच झालं. शेजारच्या राज्यात तेच झालं. आंध्रमध्ये झालं. बिहारमध्ये नितीश कुमार त्यांच्याबरोबर होता. नितीश कुमारला निकाल घ्यावा लागला. भाजपला सोडून राज्य केल्याशिवाय गत्यंतर नाही. ते वेगळे झाले त्या ठिकाणी. असे एक असे राज्य आहेत की जिथं भाजपच्या बरोबर सत्ता सहभागी झाली तर काही महिने ठीक चालतं आणि त्यानंतर जो सहकारी आहे तो उद्ध्वस्त करणं, त्याची मोडतोड करणं, त्याच्यात फूट कशी याचं बघणं हे सूत्र भाजपचं आहे. आणि त्यामुळं आज कुणी जायचा निकाल घेतला असेल तर तो निकाल ते घेऊ शकतात. लोकशाहीमध्ये पक्षात बसून चर्चा करून घेतला असता तर अधिक चांगलं झालं असतं. पण तरी मी काही त्या संबंधीचं बोलू इच्छित नाही. पण ही गोष्ट लक्षात ठेवा की देशातल्या बाकीच्या सगळ्या राज्यांच्यामध्ये जे घडलं त्यापेक्षा वेगळं या ठिकाणी काही घडणार नाही. आज असं सांगितलं जातं की भाजपबरोबर गेला त्याच्यात काही चूक नाही. तुम्ही शिवसेनेबरोबर गेला. शिवसेना आणि भाजपमध्ये फरक करतो. आणीबाणीच्या काळामध्ये त्यावेळेला संबंध देशामध्ये इंदिरा गांधींच्या विरुद्ध देशात वातावरण होतं. आणि त्यावेळेला बाळासाहेब ठाकरेंनी स्टेटमेंट काढलं की देशाच्या एकीच्यासाठी इंदिरा गांधींना या संकटात मदत केली पाहिजे. त्यांना पाठिंबा दिला. त्यांना सहकार्य करायचं. आणि सहकार्य इथपर्यंत केलं की विधानसभेची निवडणूक या राज्यात आली. शिवसेनेनं एक सुद्धा उमेदवार उभा केला नाही आणि काँग्रेसला पाठिंबा दिला. का तर आणीबाणीच्या नंतर एक वेगळं वातावरण होतं. त्या वातावरणात आणखीन कटुता वाढू नये यासाठी ठाकरेंनी हा निकाल घेतलेला होता. फक्त मनोहर जोशी आणि आणखीन 2 लोकांना विधिमंडळात जागा दिली, बाकी काही केलेलं नव्हतं. आणि इंदिरा गांधींच्या काळात सुद्धा शिवसेनेला काँग्रेसने पाठिंबा दिला. आणि आज असं सांगितलं जातं की तुम्ही शिवसेनेबरोबर गेला. याचा अर्थ तुम्ही भाजपबरोबर गेलात. फरक आहे दोघांच्यामध्ये. शिवसेनेचं हिंदुत्व आहे ते लपवून ठेवत नाही. पण ते हिंदुत्व अर्थाभगत जातीच्या लोकांना घेऊन जाणार आहे. हे हिंदुत्व. आणि भाजपचं जे हिंदुत्व आहे ते विभाजनवादी, विषारी, मनुवादी आणि विघातक. माणसामध्ये अंतर वाढवणारं, विद्वेष वाढवणारं हे हिंदुत्व आज भाजपच्या वतीने केलं जाते. मधल्या काळामध्ये आपल्या राज्यात काही दंगली झाल्या. कुठं झाली? कोल्हापूरला झाली. शाहू महाराजांचं कोल्हापूर आम्ही म्हणतो, तिथे दंगल व्हावी. दंगल अकोल्याला झाली, दंगल नांदेडला झाली, आणखीन काही ठिकाणी दंगली झाली. आणि या दंगलीमध्ये कोण होतं हे सगळ्या देशाला माहिती आहे, जगाला माहिती आहे. जाणीवपूर्वक या दंगली केल्या. जिथं आपली सत्ता नाही
त्या ठिकाणी समाजाचे विद्वेष वाढवायचा, वातावरण व्हायचं आणि त्याचा राजकीय फायदा हा काही घेता येईल का, या संबंधीची भूमिका आज त्यांनी त्या ठिकाणी केली. आणि जो समाजातल्या ऐक्याला तडा लावतो, जाती आणि धर्माच्या मध्ये अंतर वाढवतो, तो राष्ट्रप्रेमी असू शकत नाही. आणि आज जे राष्ट्रप्रेमी नाही आहेत त्यांच्याबरोबर आज आम्ही जाण्याच्या संबंधीची भूमिका घेणार नाही. या सगळ्या परिस्थितीमध्ये माझ्या दृष्टीनं अनेक प्रश्न महत्त्वाचे आहेत. आज महागाईचा प्रश्न आहे, आज बेकारीचा प्रश्न आहे, आज महिलांच्यावरचे हल्ले हा एक प्रश्न आहे. मध्यंतरी मी सांगितलं होतं केंद्र सरकारने माहिती काय मागवली, एकट्या महाराष्ट्रामध्ये मुली फळवणं या संबंधीची जी आकडेवारी आली ती 6 महिन्याच्या काळामध्ये 4000च्या पेक्षा जास्त मुली फळवल्या गेल्या, त्यांचा पत्ता लागत नाही. ज्या राजवटीमध्ये राज्यामध्ये महिलांना संरक्षण मिळत नाही, मुलींना संरक्षण मिळत नाही, त्यांच्याबद्दल काय त्यांना अधिकार आहे राज्य चालवण्याचा? हे राज्य शिवाजी महाराजांच्या विचारानं चालणार आहे काय, या संबंधीचा आदर्श छत्रपतींनी आपल्या सगळ्यांच्या समोर ठेवलेला आहे. आणि त्यामुळं या लोकांच्या भरोसा ठेवणं योग्य नाही. त्यांना सत्तेच्या पासून बाजूला करणं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शक्तिशाली करणं हा एकही आपल्याला सगळ्यांना करेल. आज चर्चा आहे की किती आमदार कुठे आहेत काय, मी काय त्याच्या खोलात गेलेलो नाही. आमदार येतात, आमदार आणता येतात. मला आठवतं आहे की 1980 साली आमचे आमदार निवडून आले होते काहीतरी 69 आणि 68 आमदार निवडून आले. मी विरोधी पक्षाचा नेता होतो, काही कामासाठी इंग्लंडला गेले 10 दिवसासाठी, परत आलो. त्या 68मध्ये 62 लोक गेले आणि मी 6चा नेता राहिलो. सगळे लोक म्हणजे खतम झालं, काही नाही झालं, म्हणजे काय काळजी करू नका. 6 लोकांचा नेता, त्याचं एक मी म्हणजे 5. आणि 4 वर्षात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात दौरे केले, महाराष्ट्र फिंजून काढला. जे वासत गेले त्यातले 4 सोडून सगळे पडले, एकही निवडून आला नाही. आणि पुन्हा 68 लोक नवीन निवडून आले, नवीन चेहरे आले, तरुण लोक त्या ठिकाणी आले. आणि त्यामुळं कुणी गेलं त्याची चिंता करू नका. गेले जाऊन द्या, त्यांना सुखाने त्या ठिकाणी राहून द्या, त्याच्याबद्दलची आपली काहीच तक्रार नाही. जोपर्यंत आपण एकत्र आहोत, आपल्या सामूहिक शक्तीतून आपण नक्की नवीन कर्तृत्वान अशा सहकार्यांची पिढी, नेतृत्वाची पिढी महाराष्ट्रामध्ये निर्माण करू, एवढंच या ठिकाणी सांगतो. 2 ओळी मला आठवतात सुरेश भट यांच्या, उसे काल होता होता काल रात्र झाली, अजय पुन्हा आयुष्याच्या एकवा मशाली. जय हिंद. धन्यवाद साहेब. सर्वांना विनंती आहे, कुणीही व्यासपीठाकडे यायचं नाहीये. ऑलरेडी इथं खूप मोठी गर्दी आहे, त्यामुळे आपल्याला विनंती आहे कुणी व्यासपीठाकडे यायचं नाही. दुसरी विनंती आहे की बाहेर विरंगुळा सगळ्यांना विनंती आहे की जाताना बाहेर काही ठिकाणी स्टॉल्स आहेत, त्या ठिकाणी काही ॲफिडेव्हिट्स ठेवलेले आहेत, त्या सगळ्यांनी सह्या करून जावा. कुणी नाही केले असतील तर त्या कृपा करून जावा. या ठिकाणी राष्ट्रगीत नको, ठीक आहे. या ठिकाणी या ऐतिहासिक सभेला महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने घेण्यात आले सभेला सर्व मान्यवर, जयंत पाटील साहेब, त्या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके नेते शरदचंद्र पवार साहेब, त्या ठिकाणी अनिल देशमुख, रोहित पवार साहेब, प्राजक्त तनपुरे, मानसिंगजी, त्याच्यानंतर डॉक्टर लमाटे, चेतन तुपे, जितेंद्र आव्हाड, अशोक बापू पवार, त्या ठिकाणी बाळासाहेब